Hello friends, welcome to this video lecture. Today here in this video lecture we are going to start our new lesson, and the title of the new lesson is 1.2 An Encounter of a Special Kind. Now last 3 days we have been learning this lesson. आपण हा लेसन जो आहे तो गेल्या 3 दिवसांपासून शिकत आहोत आणि आता याचे रिमेनिंग पार्ट आपण कंप्लीट करत आहोत. तर रिमेनिंग पार्ट मध्ये काय दिलेलं आहे बघा. आतापर्यंत आपण पाहिलं होतं की त्या बेबी लंगूरला त्या मोठ्या मेल डॉमिनंट लंगूरच्या तावडीतून कसं नरेटरने सोडवलं आणि त्याची कशी सुटका केली आणि त्याच्यानंतर आता काय करायचं आहे पुढं नरेटरला ते आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. आय टूक बेबी लंगूर टू बॅकयार्ड अँड जेंटली लेड हिम ऑन द फ्लोर इनसाइड द पोल्ट्री कूप. काय म्हटलेलं आहे, आय टूक द बेबी लंगूर टू द बॅकयार्ड, मागच्या बाजूला किंवा जे खुराडे म्हणतात त्याला, तर पिंजऱ्याच्या बाजूला तिथपर्यंत घेऊन आला किंवा घराच्या मागे घेऊन आला असं सांगायचं तिथे लेखकाला. अँड जेंटली लेड हिम ऑन द फ्लोर इनसाइड द पोल्ट्री कूप, आणि त्याला हळूवारपणे कुठे झोपवलं, त्या पोल्ट्री कूपवर, म्हणजे जे कोंबड्यांचं खुराडा असतं तिथे त्या माकडाला झोपवलं. कोंबड्याच्या पिंजऱ्यात ठेवल्या जातात तिथं ते त्या ठिकाणी. अँड हिज बॉडी वॉज फुल डीप बाईट मार्क्स अँड स्क्रॅच ब्लड ओझिंग फ्रॉम सम ऑफ द वाउंड्स. आणि त्या बेबी लंगूरच्या बॉडीवरून काय होत होतं, पूर्णपणे त्याच्या अंगावरती मार्क्स होते. मार्क्स म्हणजे काय, तर खुणा होत्या, स्क्रॅच केलेल्याच्या किंवा खरचटल्याच्या खुणा होत्या आणि लागल्याच्या जखमेच्या खुणा होत्या. ब्लड वॉज ओझिंग फ्रॉम सम ऑफ द वाउंड्स. ओझिंगचा अर्थ दिलेला आहे तिथं. ओझिंग म्हणजे काय, ओघळणे. ओझिंग ओघळणे. तर ब्लड वॉज ओझिंग फ्रॉम some of the wounds and the baby remained motionless. आणि एवढं असताना सुद्धा ते बाळ माकड, ते बेबी लंगूर कसं वाटलं, मोशनलेस. मोशनलेस म्हणजे काहीही हालचाल न करता, म्हणजे निश्चल वाटलं एकदम. आणि काय दिलेलं आहे, the baby was motionless. My father provided first aid to clean the wounds and stop the bleeding. लेखकाच्या वडिलांनी my father provided first aid. first aid म्हणजे काय, प्रथम उपचार. आणि provided first aid to clean the wounds and stop the bleeding. I was relieved to find that the baby was breathing. आणि ज्या वेळेला लेखकाला दिसलं की बेबी वॉज ब्रीदिंग, म्हणजे ते बाळ माकड ब्रीदिंग करत होतं, श्वास घेत होतं, त्यावेळेला रिलीफ वाटलं, म्हणजे हायसं वाटलं की आता हा जिवंत आहे. इवन दो हिज ब्रेथ्स वेर शॅलो. जरी त्याचे श्वास कमी होते तरी सुद्धा कसं वाटत होतं, नाही की याचा श्वासोश्वास चालू आहे, दॅट मीन्स ही इज अलाइव्ह, तो जिवंत आहे. मग इथपर्यंत आपण पाहिलं की लेखकाने कसं वाचवलं त्याला बेबी लंगूरला. आता बघायचं आहे की स्प्लॅशेस ऑफ कोल्ड वॉटर मेड द बॉडी स्टर. तर त्याच्यावरती स्प्लॅशेस म्हणजे शिंतोडे उडवले किंवा थोडंफार पाणी शिंपडलं त्याच्या तोंडावरती, आणि स्प्लॅशेस ऑफ कोल्ड वॉटर, थंड पाणी शिंपडल्यानंतर काय झालं, द बेबी स्टर. स्टर म्हणजे काय, ते थोडंसं चेतना आल्यासारखं, ऍक्टिव्ह झालं, हा जिवंत असल्यासारखं झालं. अँड आफ्टर अ फ्यू शॅकी अटेम्प्ट्स, थोडंसं हालचाल केल्यानंतर त्यांनी काय केलं, ही सॅट अप, ते बाळ माकड बसलं व्यवस्थित. अँड ही वॉज इन द स्टेट ऑफ शॉक. कारण का, इतका मोठा हल्ला त्याच्यावर त्या डॉमिनंट मेल लंगूरने केलेला आहे, त्या अटॅकनी त्याला काय झालं होतं, एक शॉक बसला होता, धक्का बसला होता. अँड स्टार्टेड ट्रिम्बलिंग लाईक अ लीफ इन द विंड. आणि ट्रिम्बलिंग म्हणजे काय, थरथर कापायला लागलेला होता तो, त्या हल्ल्याने तो इतका घाबरलेला होता की थरथर कापायला लागला. स्टार्टेड ट्रिम्बलिंग लाईक अ लीफ इन द विंड, म्हणजे वारा आल्यावरती झाडाची पानं कशी थरथर कापतात तसा तो कापायला लागला होता. अँड हिज टू लिटिल ट्विंकलिंग आईज वेल्ड अप विथ टीयर्स. त्या बाळ माकडाचे जे 2 लहान असे डोळे होते, हिज टू लिटिल आईज वेर ट्विंकलिंग. ट्विंकलिंग म्हणजे काय, थोडेसे असे लुकलुकणारे त्याचे जे डोळे होते ते कसे झाले, वेल्ड अप म्हणजे अश्रूंनी भरून गेले. अँड विथ टीयर्स अँड ही स्टार्टेड टू सोब लाईक विथ मफल्ड क्राय. आणि त्याने काय केलं, मफल्ड क्राय म्हणजे काय, एक सस्प्रेस साऊंड, म्हणजे असं दबक्या आवाजामध्ये तो बाळ माकड रडू लागला. अँड जस्ट लाईक अ ह्युमन चाइल्ड, म्हणजे जणू काही तो एखादा लहान माणसाचं बाळ जसं असतं, माणसाचं बाळ जसं रडतं ना तशा पद्धतीने तो बाळ माकड रडू लागला. जस्ट लाईक अ ह्युमन चाइल्ड अँड वुड आफ्टर एक्सपिरियन्सिंग अ ट्रॉमा. म्हणजे एखादा अटॅक झाल्यानंतर, एखादा हल्ला झाल्यानंतर जसं काही बाळ जसं, एखादा माणसाचं बाळ जसं रडायला लागेल तशा पद्धतीने तो रडायला लागला होता. अँड आय ऑफर्ड हिम अ पील्ड बनाना. त्याला मी एक सोललेलं केळं ऑफर केलं, त्याला दिलं, लेखकाने खायला दिलं. अँड
which he accepted with an unsteady hand. त्याने ते थरथरत्या हाताने ते केळ त्या माकडाने घेतलं and began to taking hesitant bites. आणि संकोच करत तो ते खायला लागला. संकोच करत म्हणजे कसं की खाऊ का नको, भीती वाटायला लागली त्याला ते खायला सुद्धा. तर इतकी भीती त्या बाळ माकडाला लागली होती. आणि हे सगळं काय करत होता लेखक, कशामुळे हे करत होता? लेखकाकडे एक क्वालिटी होती जी आपण काल डिस्कस केली, द क्वालिटी ऑफ काइंडनेस. काइंडनेस म्हणजे काय? काइंडनेस म्हणजे दयाळूपणा. लेखकाकडे इतका दयाळूपणा होता. द नरेटर हॅज दॅट काइंड ऑफ काइंडनेस सो दॅट ही वॉज टेकिंग सो मच ह्यूज केअर ऑफ दॅट बेबी लंगूर. त्या बाळ माकडाची तो इतकी काळजी घेत होता आणि तितक्यासाठी मनामध्ये काय असावं लागतं? काइंडनेस, कंपॅशन, इतकी भावना मनामध्ये प्राण्यांविषयी असावी लागते. ती लेखकाकडे होती. आता इथपर्यंत आपण पाहिलं की लेखकाने त्याला प्रथम उपचार दिले, फर्स्ट एड प्रोव्हाइड केलं. त्याच्यानंतर त्यांनी एक पील्ड बनाना दिलं खायला, पील्ड सोललेलं केळं खायला दिलं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर मग कुठे त्या माकडाला थोडंसं ऍक्टिव्ह असल्यासारखं किंवा तो जिवंत तरी होता आणि त्याला थोडंसं ऊर्जा आली. माय अटेन्शन वॉज फिक्स्ड ॲट रिवायवल ऑफ द बेबी लंगूर. लेखक काय म्हणतो आहे? व्हॉट इज नरेटर सेइंग? नरेटर इज सेइंग दॅट नरेटर अटेन्शन वॉज फिक्स्ड ओनली ऑन रिवायवल ऑफ द बेबी लंगूर. म्हणजे ते लहान बाळ माकड लवकरात लवकर कशी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल, लवकरात लवकर त्याला बरं कसं वाटेल याच्याकडे लेखकाचं लक्ष होतं. अँड सडनली आय हॅड अन अनकॅनी फिलिंग ऑफ बीइंग वॉच्ड. अनकॅनी म्हणजे काय? की विलक्षण असं वेगळंच काहीतरी वाटायला लागलं की समथिंग इज वॉचिंग टू मी. कुणीतरी मला बघत आहे असं लेखकाला वाटलं. अँड आय टर्न अवे फ्रॉम द कूप अँड लुक्ड अप. त्या पिंजऱ्याच्या ठिकाणून मागच्या बाजूला लेखकाने वळून पाहिलं आणि वळून बघितल्यानंतर लेखकाला काय दिसलं? देअर सॅट द मदर लंगूर ऑन द किचन्स रूफ. त्या किचन रूफवर, त्या किचनच्या छतावर त्यांच्या तिथे त्या माकडाची आई, मदर लंगूर, त्या बाळ माकडाची आई होती. अँड शी वॉज वॉचिंग एव्हरी मूव्ह आय मेड. मी केलेल्या प्रत्येक कृतीला ती मदर लंगूर बघत होती. अँड शी सिम्पली सॅट देअर क्वाइटली. ती तिथे एकदम साधेपणाने शांत बसलेली होती. अँड ॲज इफ कन्व्हिन्स्ड दॅट नो हार्म वॉज बीइंग डन टू हर चाइल्ड. आणि या गोष्टीची तिला खात्री पटली होती की आता तिच्या बाळाला कोणत्याही प्रकारची हानी होत नाहीये, कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाहीये ना, तिचं बाळ ठीक आहे ना, हे तिची काळजी करत होती, ही ती विचार करत होती. तर इथं बघा कसं सांगितलेलं आहे की मदर्स अफेक्शन म्हणजे आईचं जे प्रेम असतं त्या प्राण्यांमध्ये सुद्धा किती दाखवलेलं आहे की मदर लंगूर त्या आई असलेल्या माकडाचं त्या बेबी लंगूरवर किती प्रेम होतं आणि ती बघायला आली होती आपल्या बाळाला की आपल्या बाळाला काही नुकसान तर होत नाहीये ना. And meanwhile the baby sensed the presence of his mother. आणि त्याच दरम्यान त्या बाळाला सुद्धा काय वाटलं? He feel the presence of his mother. त्याला लक्षात आलं की आता आपली आई आलेली आहे इथं. And he started to cry a little louder. आणि त्याने आणखी थोडंसं मोठ्याने रडायला सुरुवात केली, आणखी हुंदकी देऊन रडायला सुरुवात केली. कारण का? त्याला आता कळालं का आपली आई आलेली आहे आणि आणखी तो रडायला लागला. का? तर आईची जी भावना असते काळजी घेण्याची आणि त्याला ते कळायला लागलं. अँड आय रिट्रेटेड फ्रॉम द डोर द कूप ऑफ द अलो द मदर ॲक्सेस टू हर बेबी. तर बघा इथं काय सांगितलं लेखक म्हणतो की लेखक थोडासा मागे वळाला आणि मागे झाला आणि त्याने त्याच्या बाळ माकडाकडे त्या मदर लंगूरला येऊ दिलं, त्या आईला येऊ दिलं त्या बाळ माकडाकडे. अँड इमिडिएटली द मदर डिसेंडेड ऑन द फ्लोअर. आणि लगेच लेखक जसं मागे झाला तसं काय झालं? मदर डिसेंडेड म्हणजे ती खाली उतरली, ती आई माकड जी होती ती खाली उतरली. अँड ऑफ द कूक अँड पिक अप द बेबी इन हर आर्म्स. आणि काय केलं? तिच्या बाळाला तिने तिच्या हातामध्ये उचलून धरलं. अँड शी गेव अ बेबी थ्रू द बॉडी इन्स्पेक्शन टू चेक हिज इंजुरीज अँड देन कडल हिम टाइटली इन हर बॉसम. तर त्या बाळ माकडाच्या आईने काय केलं? चेक केलं की त्याला कुठे कुठे जखमा झालेल्या आहेत, त्याला कुठे लागलेलं आहे. आणि हे केल्यानंतर काय केलं? इन्स्पेक्शन टू चेक हिज इंजुरीज. त्याच्या जखमा कुठे आहे, त्याला कुठे लागले ते चेक केलं. आणि त्यानंतर काय दिलंय? देन कडल हिम टाइटली इन हर बॉसम. कडल म्हणजे काय? हेड क्लोजली, घट्ट पकडलं, घट्ट आपल्या हृदयाशी, आपल्या छातीशी घट्ट लावून धरलं. इन हर बॉसम म्हणजे हृदयाशी लावून धरलं बाळाला. आणि द बेबी फाउंड ग्रेट सोलास इन हर केअरिंग आर्म्स. त्या बाळ माकडाला खूप शांत वाटलं त्याच्या आईच्या जवळ. तो आईच्या कुशीमध्ये गेल्यानंतर शांत म्हणजे एकदम त्याला आता आपण सेफ आहोत असं वाटायला लागलं. अँड द मदर सॅट स्टिल विथ द बेबी इन हर लॅप फॉर फ्यू मिनिट्स. काही मिनिटांसाठी
ती आई आपल्या बाळाला घेऊन तसंच थांबली. and it was almost if she was pondering over her options and trying to figure out how she could keep baby safe and from further assaults. आणि ती जणू काही विचार करत होती की आता आपल्या बाळाला आपण कसं करायचं, आपण कसं सांभाळायचं आणि पुढचे फर्दर अटॅक्स, पुढे असा काही अटॅक होऊ नये, हल्ला होऊ नये, त्याच्यामुळे त्याचं कशी काळजी घ्यायची, त्याला कसं सेफ ठेवायचं याचा विचार ती करत होती. शी वॉज थिंकिंग अबाउट दॅट. फॉर फ्यू सेकंड्स द मदर लंगूर लुक्ड स्ट्रेट इनटू माय आईज. नरेटर काय सांगतोय? फॉर फ्यू सेकंड्स, काही सेकंदासाठी द मदर लंगूर लुक्ड टुवर्ड्स स्ट्रेट इनटू माय आईज. त्या आई माकडाने काय केलं? माझ्या डोळ्यामध्ये काही सेकंदासाठी, थोड्या वेळासाठी माझ्या डोळ्यामध्ये बघितलं. इवन टुडे आय कॅनॉट फॉरगेट दॅट लुक इन हर आईज. आज सुद्धा त्या आई माकडाने माझ्या डोळ्यामध्ये जे बघितलं होतं ते आज सुद्धा मी विसरू शकत नाही. मी तिच्या डोळ्यामध्ये काय पाहिलं होतं ते. अँड शॉवरिंग सायलेंट ग्रॅटिट्यूड ऑन मी फॉर सेव्हिंग हर चाइल्ड. तर ती एक प्रकारे सायलेंट ग्रॅटिट्यूड म्हणजे न बोलता, आता मुक्या प्राण्यांना बोलता येत नाही, सो इट कॅनॉट स्पीक. तर जो सायलेंट ग्रॅटिट्यूड आहे, सायलेंट ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? मनामधून जे काही आभार मानण्याची पद्धत आहे पण मग शांतपणाने, तो तिथे झाला. अँड फॉर सेव्हिंग हर चाइल्ड, ते बाळ वाचवल्याबद्दल धन्यवाद, अशा पद्धतीने ती मनातून म्हणत असावी. अँड आय वॉज ओव्हरहेल्म्ड बाय द इमोशन. आणि ह्या भावनेने मी काय झालो? भारावून गेलो. ओव्हरहेल्म असं लेखक म्हणतोय. अँड सेंटिमेंट, अँड हे भावना आणि या सेंटिमेंट्स आणि द वे शी थँक्स टू मी, ज्या पद्धतीने तिने थँक्स म्हटलं की डोळ्यामध्ये डोळे व्यवस्थित पद्धतीने बघून एक प्रकारे कृतज्ञता मागली. अँड देअर सॅट अ युनिव्हर्सल मदर होल्डिंग अ स्ट्रायकन इन हर चाइल्ड. जणू काही ती एक वैश्विक माता होती, पूर्ण जगाची माता होती, असं ती तिच्या बाळाला घेऊन तिथे बसली होती. Then in a flash she jumped with her baby clinging to her belly. आणि एका क्षणार्धामध्ये तिने काय केलं? She jumped with her baby. तिने तिच्या बाळासोबत उडी मारली and clinging to her belly. आणि त्या बाळाला आपल्या पोटाशी लटकवून धरलं and reached our kitchen's roof. आणि ती आमच्या किचनच्या रूफवर, किचनच्या छतावर जाऊन पोहोचली. And she surveyed the area for vicious male langur. आणि तिने काय केलं? सर्वेड द एरिया म्हणजे तो एरियाचं निरीक्षण केलं तिने, की आता तो विशियस मेल लंगूर, तो जो हिंस्र असा डॉमिनंट मेल लंगूर होता ज्याने अटॅक केला होता आधी, तो तिथे नाहीये ना. सो शी कन्व्हिन्स अबाउट दॅट. तिने खात्री करून घेतली त्याची आधी. अँड देन लेफ्ट अवे इन द डायरेक्शन अपोजिट टू द प्लेस ऑफ द व्हायलेंट एन्काउंटर. जो एन्काउंटर किंवा जो प्रसंग, जी चकमक, हा घटना जिथे घडली होती त्या प्लेसच्या एक्झॅक्ट अपोजिट डायरेक्शनला ती दूर निघून गेली तिथं. कारण का? तिला आपल्या बाळाला सेफ ठेवायचं होतं. शी वॉन्टेड टू कीप हर बेबी सेफली. अँड द ब्रीफ मीटिंग विथ द मदर अँड द बेबी लंगूर कन्व्हिन्स्ड मी दॅट द इंटरस्पीसीज कम्युनिकेशन अँड म्युच्युअल ट्रस्ट इज इंडीड रियालिटी अँड शुड एनिमल स्ट्राइक द राईट कॉर्ड द रिलेशनशिप कम्स इनटू ॲक्शन. तर काय सांगितलं लेखकाने बघा की ही जी एक ब्रीफ मीटिंग होती त्या प्राण्यांची आणि लेखकाची, बेबी लंगूर, मदर लंगूर आणि नरेटर यांची जी ब्रीफ मीटिंग झाली, या ब्रीफ मीटिंग वरून काय कळालं? लेखकाला एक प्रकारची खात्री पटली. कन्व्हिन्स नरेटर दॅट इंटरस्पीसीज कम्युनिकेशन, दोन प्राण्यांमधलं किंवा दोन प्राणी जातींमधलं कम्युनिकेशन जे आहे आणि हा जो म्युच्युअल ट्रस्ट आहे इज इंडीड अ रियालिटी अँड शुड एनिमल स्ट्राइक राईट कॉर्ड अँड हम्स इनटू ॲक्शन. तर इथं काय सांगितलेलं आहे की हे या गोष्टी ऍक्टिव्ह बनल्या पाहिजेत, ह्या असं इंटरस्पीसीज कम्युनिकेशन झालं पाहिजे. कारण काय बघा की त्यांना मनातून दया असणे एखाद्या प्राण्याविषयी आणि त्या प्राण्याला आपण आपलंसं करून घेणे, थोडंसं त्याला दया दाखवून, हे काय दिस इज ऑल्सो वन टाइप ऑफ कम्युनिकेशन विथ दॅट ॲनिमल आणि हे व्हायला पाहिजे. त्यानंतर काय सांगितलेलं आहे? द मदर लंगूर शोड मी दॅट द फूड वॉज नॉट मीन्स ओनली द मीन्स ऑफ कम्युनिकेशन बिटवीन द मॅन अँड ॲनिमल बट दॅट देअर वॉज अ मीन्स अदर एस्टॅब्लिशिंग अ बॉन्ड थ्रू ट्रस्ट, कंपॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग. मदर लंगूरने हे दाखवून दिलं. मदर लंगूर शोड दिस थिंग टू नरेटर दॅट द ओनली फूड इज नॉट मीन्स ऑफ कम्युनिकेशन बिटवीन द मॅन अँड ॲनिमल. प्राणी आणि माणूस यांच्यामध्ये जर कम्युनिकेशन व्हायचं असेल, यांच्यामध्ये जर काहीतरी संवाद व्हायचा असेल तर फक्त फूड हे मीन नाहीये. म्हणजे काय? तर आपण काहीतरी खायला द्यायचं, प्राण्याला काहीतरी आपण खायला द्यायचं आणि त्याने ते खायला यायचं आणि एवढंच त्या दोघांमध्ये कम्युनिकेशन होणार, हे नाही, असं नसायला पाहिजे. दॅट शुड बी नॉट देअर. हे असं नसायला पाहिजे. तर तिथे काय सांगितलं होतं? मदर लंगूरने हे काय दाखवून दिलं की फक्त फूड नाही तर आणखी तुम्ही त्या प्राण्यांना दया दाखवू शकता, काइंडनेस, दया दाखवून, त्यांच्यावर दया करून आणि कंपॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग, हे ते बॉन्ड्स आहेत जे आपण काय करू शकतो? दॅट वी कॅन क्रिएट विथ ॲनिमल्स. आपण हे ॲनिमल्स सोबत क्रिएट करू शकतो. अँड 55 इयर्स हॅव पास्ड सिन्स दॅट डे.
त्या दिवसाला, त्या घटनेला आता 55 वर्ष पूर्ण झालेली आहेत. अँड आय एम नाउ 70 इयर्स ओल्ड. नरेटर इज टेलिंग, नरेटर म्हणतोय आता मी 70 वर्षांचा आहे. अँड बट आय स्टील फॉन्डली रिमेंबर द एन्काउंटर ऑफ स्पेशल काइंड. पण मला आजही आवडीने तो प्रसंग पुन्हा पुन्हा आठवतो. दॅट एन्काउंटर ऑफ स्पेशल काइंड, एक विशिष्ट अशा वेगळ्या प्रकारची चकमक की ज्या चकमकीने मला काहीतरी शिकवलं. दॅट एन्काउंटर टॉट मी समथिंग. काय शिकवलं? काइंडनेस, कंपॅशन अँड म्युच्युअल अंडरस्टँडिंग. these three are the bonds that we can create communication with the animals by using these three bonds. हे तीन बॉन्ड्स वापरून आपण एनिमल्स सोबत कम्युनिकेट करू शकतो. त्यांच्या सोबत आपण एक प्रकारे एक नातं जोडू शकतो, एक रिलेशन जोडू शकतो. आणि या सगळ्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. बिकॉज दे आर ऑल्सो लिव्हिंग थिंग्स. ते सुद्धा काय आहेत? सजीव आहेत. त्यांना सुद्धा भावना आहेत. दे हॅव ऑल्सो इमोशन्स, दे हॅव ऑल्सो देअर सेंटिमेंट्स. सो वी शुड टेक केअर ऑफ देम. आपण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. सो दिस वॉज द मॉरल ऑफ दिस लेसन. या लेसनचा बोध हाच आहे की आपण प्राण्यांबद्दल काय ठेवली पाहिजे? दयाभाव ठेवला पाहिजे. आपण त्यांची लाईफ वाचवली पाहिजे. आणि जेव्हा कधी त्यांना गरज पडेल तेव्हा आपण त्यांना हेल्प केली पाहिजे. ओके, डिड यू अंडरस्टँड द लेसन? तुम्हाला समजलाय हा धडा? डिड यू अंडरस्टँड द मॉरल ऑफ द लेसन? मॉरल समजलेला आहे? गुड, व्हेरी वेल देन. आता आपण इथे थांबूया. हिअर इज अन एंड ऑफ दिस चॅप्टर. या चॅप्टर मध्ये आपण इथे थांबतो आहोत. तुम्हाला एक काम करायचं आहे फक्त की याचे जे वर्ड मिनिंग्स आहेत पिंक कलर मध्ये राईट साइडला दिलेले इंग्लिश टू इंग्लिश वर्ड मिनिंग जे ट्रान्सलेशन स्किल साठी येतात ते वर्ड मिनिंग्स लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक पॅसेज, रीड ईच पॅसेज केअरफुली. प्रत्येक पॅसेज काळजीपूर्वक वाचायचा आहे. जर 3 पॅसेजेस साठी हा चॅप्टर आला तर 10 मार्क याच्यामध्ये मिळू शकतात तुम्हाला. त्याच्यामुळे प्रत्येक पॅसेज मधल्या वर्ड्सचे सगळे मिनिंग्स हे सगळं तुमचं झालेलं असलं पाहिजे. आणि इथे आपण इथे मी इतकं सांगतोय की फक्त शब्दार्थ त्याचे लिहून ठेवा आणि त्याचे फोटोग्राफ्स काढून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा. आपल्या चॅनलला लाईक, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे आपण आता थांबत आहोत. नाउ वी विल स्टॉप हिअर. वी विल मीट सून इन द नेक्स्ट व्हिडिओ विथ न्यू कंटेंट. थँक यू सो मच.